काय हा काय हा? खाली एक और बटर बिस्किट पाव मस्का पाव कसे आहेत? मस्का पाव हां 25 रुपये. 25 रुपये एक. आणि ह्या नानकेट वगैरे काय काय? नानकेट कसे आहेत? 40. नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि आजच्या व्हिडिओत आणि त्याचबरोबर आमच्या आम्ही कोकणकर ऑफिशियल या मालवणी चॅनलवर तुमचा परत एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, आज अनंत चतुर्थी आणि आज बाप्पांचा विसर्जन. तर वर्षाक अनंत चतुर्थी बरोबर 11 दिवसांनी येत आणि यावर्षी 10 दिवसांनी येईल. तर आईने गेलेत मामाकडे परवाच्या रोज. तर मी आता चालले. मी जाऊ नाही म्हणजे मी तेव्हा जाणार होतोय, पण भजना होती त्यामुळे गेली नाही. आता आवाज बसला तुमका दिसता म्हणजे ऐकायला येताचा आवाज पूर्ण बसलो. आवाज वेगळंच झालो. काय काय जण आली आवाजामुळे ओळखत पण नाही, कोण मला विचारतात कोणी कॉल वगैरे केल्यानंतर. तर चला तर जाऊया आता मामाकडे. आणि मामांच्या गणपतीचं आज विसर्जन असा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण एंडपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि या व्हिडिओत अशी मजा येतील या की वेगळीच मजा. कारण मी आता जातो ह्या कोणाचंही चांगलंही नाही आहे. अचानक आणि भयानक म्हणजे अचानक कंपनीचा भयानक नाटक असाच चाललं आहे मी. तर कॉल वगैरे करून काय सांगलंय नाही की मी येतोय वगैरे, काय कॉल केलं पण सांगलंय नाही. तर जाऊया आपण ते आता. आणि त्यांचं म्हणजे हावभाव त्यांचे काय असतील अचानक बघल्यावर ते आपण बघूयाच. चला तर आजच्या व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर का आमच्या आम्ही कोकणकर ऑफिशियल या मालवणी जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. काही गेलास गेलास काय? कणकवलीला बाजाराला उद्या भरणी शिरात आहे. हां, तेव्हा सगळ्यांनी उपस्थित राहण्याची कृपा करावी ही तुम्हाला नम्र विनंती आहे. चला मामाकडे येते. आणि येतलं कधी उद्या आज संध्याकाळी येतं, उद्या सकाळी. चला. सो मित्रांनो, आता मी गेलो उमरड तिट्यावर. आणि आमच्या उमरड तिट्यावरचा मारुती मंदिर आणि परवाच्या जो पाऊस पडलो त्या पावसात या ठिकाणी पूर्ण पाणी होतं. या ठिकाणी सगळा म्हणजे इथून वाहतूक ठप्प झाली, म्हणजे ट्रॅफिक झालेलं आहे या ठिकाणी. रस्ता ही जी कडा ही पण दिसत नव्हती. तोही व्हिडिओ मी घेऊन येणार असं. ह्या पूर्ण इथून भरला होता, मग तोही व्हिडिओ आम्ही घेऊन येणारच असाव. ह्यो जो बांध दिसता ह्यो, याच्या एवढा पूर्ण पाणी होता. सो मित्रांनो, आता आपण याला नांदगावात आपण उमरडातनं गावली सीटर. त्या सीटरने आता आपण याला नांदगावात. तर आता हे पण बघूया सीटर गावता की एस टी गावता ती. सो मित्रांनो, आत्ता पण इथून पण देवगडाक म्हणजे मामाकडेच वळवंड्याक सीटरने जाणार असं. तरी बघा ही सीटर. कारण एस टी आता इथून म्हणजे खूप वेळा येऊ. एस टी काय इतक्यात नाही आता. तोपर्यंत थांबायला जमाचा नाही, कारण विसर्जन आहे आज बाप्पाचा. तर लवकरच जाऊ पाया. त्यामुळे आता आपण सीटरने जाऊया. मित्रांनो, आपण सीटरमध्ये बसलेलो आहोत. पण अचानक आता ताबडतोब एस टी येईल. तर म्हटलं सीटरने जाण्यापेक्षा एस टीनेच गेलेला बरा.
सध्या एस टीचं टायमिंग चेंज झाल्यामुळे काय एवढा म्हणजे माहीत नव्हतं एस टी आता भेटत अशी. आणि आपण सीट गावली ती बरोबर अगदी पुढची गावली ड्रायव्हर काकांच्या बाजूची म्हणजे कॅबिनमध्ये बसलं आहे. आत्ता आपण याला शिरगाव आहे आणि शिरगावची बाजारपेठ. आता फायनली आपण नळवंड्यात पोचलो. म्हणजे एस टीनेच दिला आहे, सीटरमध्ये बसलेलं आहे. पण अचानक एस टी येईल. सध्या म्हणजे जास्तकडे योग नाही, त्यामुळे एस टीचं टायमिंग पण माहीत नव्हतं. म्हटलं एस टी लेटच असतात. तर दोघा तिघा विचारलं आहे, तर ते बोलले की एस टी लेट असा. म्हणून मी सीटरमध्ये बसलेलं आहे. सो काय नाही, काहीतरी गावला नाही योग, बस झाला. म्हणजे जागेपर्यंत पोचला आहोत. आणि आत्ता चाललं आहे मामांकडे, चलत चाललं आहे. इथून नाही म्हटलं तरी 4 ते 5 किलोमीटर असाच, अधिकच होईल. तर आता जाणार असेल चलत, कारण मामांका फोन करणार होतं येऊसाठी. पण कसं आपण अचानक आणि भयानक जाऊचा ना, त्यासाठी फोन केलाही नाही. तर मामा येईल असते गाडी घेऊन येऊ. तर आता जाऊया आपण हे चलत. आता वाजले आहेत बरोबर 12:15 वाजले आहेत. म्हणजे आपण घराकडनं निघालो बरोबर 11 वाजता निघाल्या घराकडनं. तर 1 तास होऊन गेलो. चला तर जाऊया. आणि म्हणजे आता आपण चलत जाताला म्हणजे आजूबाजूचे डोंगर दरे आपले दिसणार असत, त्याचबरोबर निसर्ग दिसणार असा हिरवगार. चला तर जाऊया आता फायनली. ते मित्रांनो आता पावसाचं वातावरण दिसता, काळे काळे ढग इथे येलेत बघा. चारी बाजून पाऊस असा. आता बारीक बारीक पडा सुरुवात पण झाली या. पण आज मी छत्री आणलंय. त्या ठिकाणी तिकडे पूर्ण ही डोंगरला आहे ना तिकडे, पण त्या आपल्याला आता कॅमेऱ्यातनं दिसणार नाही, पूर्ण काळोख दिसतो ऊन असल्यामुळे. पण ही ढगांची छटा कशी वाटतं बघा ही या ठिकाणी. म्हणजे एक लाईन मारल्यासारखी वाटतं, एकाखाली एक अशी ढगत हे बघा. जसे आपल्या ओळीत रेषे असतात त्याचप्रमाणे ही जेवढ्या तेवढ्या जागा सोडून ढगत. आणि डोंगर लाईन
आता आपणाला इसून समोरची डोंगर लाईन दिसता बघा. या साईड इकडे कुंकेश्वर वगैरे या साईड. आणि आता आपण इला वळीउंडे डोबवाडी जे का डोब असा नाव आहे या वाडीक. या ठिकाणी या बघा बोर्ड पण असा बघा. आणि या ठिकाणी एकदा माझ्या ॲव्हेंजरला आग लागलेली, म्हणजे पूर्ण अशी आग नाही पण वायरी पूर्ण सगळे जळले होते. एकदा आहे मामांकडे गेलेलं आहे आणि व्हिडिओ अपलोड करूचं होतो, त्यासाठी मग ॲव्हेंजर घेतलं मामांकडनं आणि इलं या ठिकाणी. त्याआधी इलं आणि त्या ठिकाणी थंय जो खांब दिसता हिलो या खांबाकडे बसलेलं आहे, जे त्या ठिकाणी एक कातळा तर थंय बसलं होतं नेट चालासाठी. तर गाडी लावलं होतं या ठिकाणी, समोर लावलं होतं रस्त्यावर गाडी आणि मी थंय बसलेले. तर दुपारचे नाही म्हटलं तरी 12 वाजलेले आणि आईने होती तर खालीच होती घराकडे. मी एकटो चिल्लेलं आहे आणि व्हिडिओ अपलोड करत होतं आहे. मग थंय नेट चालत नाही होता, परत म्हणजे चालत होता परत स्लो झाला म्हणून थैसून उठान परत गाडी घेतलं आहे. आणि त्या आता तुमका ह्या दाखवलं आहे बाग, तर त्या बाकाकडे येईल आहे ते गाडी लावलं आहे आणि अपलोड करत होतं व्हिडिओ. आणि गाडी वगैरे ऑफ होती, फक्त चावी ऑन होती म्हणजे इंजन चालू होता. गाडी बंद करून बसलेलं आहे आणि अचानक अर्धो एक तास झालो आणि जी आपली मेन लाईन असता गाडीची म्हणजे बॅटरीसून येणारी मेन वायर असता प्लसचीच बरोबर, तर ती बॉडीक टच झाली. शॉर्ट असल्यामुळे बॉडीक टच झाली आणि अचानक मग ते धुरे वगैरे लागलो आणि जे जास्त अशी आग वगैरे ह्या झाली नाही. ताबडतोब चॉई बंद वगैरे केला आणि बाजू फिरवल्या आधी. त्यावेळी म्हणजे खूप भियायला पण होतं आहे. दुपारची बरोबर 1 वाजलं होतं त्यानंतर. तर दुपारचं 1 वाजता एकटंच होतं आहे, त्यामुळे थोडी भीती पण वाटली. कारण म्हणजे असा वेगळाच वाटला, म्हटलं काय होता काय नक्की आता. आणि गाडी जर पेट घेतल्यानंतर एकटंच होतं आहे ना, त्यामुळे भियायला आहे. पण सुमितचा कॉल चालू होतो, मी व्हिडिओ अपलोड करत होतो तेव्हा बघा आधी येऊन नाही बसलेलं आहे या ठिकाणी आणि गाडी या ठिकाणी हे लावलेलं आहे. त्यानंतर मग थंय गेलं आहे आणि आत्ता आपण हिला अजून 1-2 किलोमीटर असा 3 किलोमीटर पकडा तर तेवढा इलावच. आणि खूप चलत दिलं आहे. आता बरोबर अर्धो तास होऊन गेलो. तर चला आता जाऊया. आणि आत्ताच मामांका फोन केला होता आहे की मामा म्हणतात येतोस काय तर ये लवकर. म्हटलं नाही येते, म्हटला वेळ नाही, म्हटलं भदना असत. तर म्हणतात हा ठेव, फोनच ठेवल्याने कटच केल्याने. तर आता अचानक गेल्यावर म्हणजे काय त्यांचे रिॲक्शन असतात ते बघूयात. आता पाऊस पण बारीक बारीक म्हणजे बारीक बारीक चालू झालं पाऊस. छत्री आणली पण छत्री काही इतक्यात उघडणार नाही, कारण मोठं पाऊस येईल छत्री उघडत नाही, बारीक पावसात नाहीच उघडत. तर त्याला तर जाऊया. तर मित्रांनो बाई बघा, ही जी पांढरी पानं दिसतात ती शर्वरी अशी म्हणतात आणि ही गणपतीच्या माठीक पण बांधतात. म्हणजे बघा अर्धी हिरवी अर्धी पांढरी आणि ते का फुलं अशी लाल फुलं आहेत. ही पण सुंदर वाटतात माठीक बांधल्यावर. मित्रांनो आत्ता पाऊस सुरू झालो बारीक बारीक. डोळ्यात छत्री बसली बॅगेत नाही काढताना. तर पाऊस चालू झालो म्हणजे मगाशी होतो पण खूप बारीक होतो, त्यामुळे काही छत्री उघडले नाही होते. पण आता थोडं वाढलो, छत्री उघडलं आहे. आणि आता अजून आपल्याकडे 15 मिनटं लागणार असत मामांच्या घराकडे जाऊ. हे पूर्ण चढावचा म्हणजे आता उतरा आता बरा वाटता, पण परत रिटर्न येताना खूप म्हणजे दमक होता. पण काय नाही, मामा आणून सोडतात वर गाडी आणि त्यामुळे काय एवढा वाटत नाही. जाऊयात आता, खूप भूक पण लागली आहे आणि जेवण पण करू सांगितलं नाही. माझा एक्स्ट्रा जेवण असतात पण तरीही बघूया, जाऊया चला. हो का पाऊस चालू झालो आणि आता आपण पोचलो मामांच्या घराकडे. तर
आता आपण बघूया हे काय बा हावभाव असतील, म्हणजे यांचे काय रिॲक्शन असतील अचानक भयानक बघल्यावर. काय बरा बघलास बोललेलं आहे. अचानक भयानक सांगल्यावर असा असता, सांगूच नव्हतं आहे. अचानक भयानक गेलाय. ही बघा हीच ते अवेंजर. कोंबडी पण वाट बघत होती माझी वाटतं. आई आई जोक बसली या. फसवलंय खय. बाप्पाच्या विसर्जनाची तयारी. जेवलं मामा काय गेले? जेवण झालं नाही, आता आरत झाली संदीप मामाच्या तिकडे. ठीक आहे. तर मित्रांनो आता आपण जेवण घेऊया, कारण आता भूक खूप लागली आहे. अचानक भया निघाले असा असता. आणि पावसाने मग तर मेहरबानी केल्या की जास्त मोठं पाऊस दिलं नाही, बारीक बारीक पावसा. मित्रांनो आता मस्तपैकी काय घे वाटाणे सामान ना काळ्या वाटाण्यांचा, आणि आवडती भाजी कोबीची. हा बघा आईने पाणी उबडी केल्या, बसा पण देत नाही. हे सुकान जोग तरी दे गे. काय खरा नाही दिसत. हसतस काय? हो काय करता ननू खाता? ये बाबू बोल. तुझा आवाज दाखव कसा होतो. बोल बोल बोल. बदाक. हे बघा या आमचा बदाक, नवीन बदाक आहे ना. हा नवीन बदाक आमचा. आणि साईंदासारखे केस आहेत बघा वर. तसे साईंदाचे बेहा असतात तसेच केस फुललेले आहेत. आत्ताच मित्रांनो जेवलंय, आणि त्याचबरोबर आता पाऊस बारीक बारीक चालू झालो. बघा अजून थांबाचं नाव घेत नाही बघा, म्हणजे बारीक बारीक चालूच आहे. मामाने गेल्यात खाली मामदार त्या ठिकाणी जेव गेले आहोत, म्हणजे सुशील पण गेलो होतो. परत बाळूमामा पण गेलो, गोव्यातून गेलो होतो. मी गेल्या टायमाक रवा गेलेलो आहे गोव्यात म्हणजे. आणि थोड्या वेळा गणपती विसर्जन होणार तसा, कारण आत्ता वाजले आहेत बरोबर 1:30 वाजलो. आणि मित्रांनो ही बघा मामांच्या विराजमान झालेली श्री गणेशाची मूर्ती. तर आत्ता इले बघा, आणि मामा पण इले जेवण. काय येणार नाही होतास ना हो. येणार नाही होतास ना. हो शिटा घेऊन जा नको बाबांका मस्का पाव. झोपतास किती आता? झोपतास काय नाही विचारतो असं
काय रे शूटिंग चालू आहे एसटी गाडी घेऊन नेऊ गेलाच नाही काय ना मग काय करू एसटी दिलं सांगायचं ना कामावत कसली कामावत फिरताच आणि कामाची माणूस आता फिरताच होते आता खालसून वरसून बघा आईस्क्रीम ठेवल्यानी होती म्हणजे माझ्यासाठी स्पेशल ठेवल्यानी होय ना रे मग तू काय खातो डबल नको डबल वर बर्फ बघा काय जमलं होतं कारण फ्रीजर मध्ये ठेवल्यानी होते तापाचं औषध आहे तापाचं औषध आवाज बसला सुटत नाही ना हा आवाज बसला तर सुटत नाही ना तर मित्रांनो आता किती पाऊस चालू झाला बघा मग अशी बारीक बारीक होतो आणि आता पावसाचं प्रमाण वाढत चालला आणि आता वाजलेत बरोबर 4 बघा गौ झोपलेलं आहे देवासारखं तर ह्यांना येऊन मारल्यान पाटील आणि उठवल्यान स्वतः झोपत नाही दुसऱ्या झोप देत नाही ह्यो बाळू मामा परत जायचं संडे म्हणजे बघा पिरमत हा की नाही याकडे मीटिंग बसली आहे मित्रांनो आता वाजले बरोबर 4 वाजून गेले ना हो 4:30 वाजले आहेत आणि आता चालला खालच्या गणपतीकडे परत मामा म्हणा असं त्यांच्या घराकडे आता त्या आरती करणार नंतर परत वर येणार आणि मामांच्या घराकडे आरती करणार माझ्यासोबत आता बघा बाळू मामा आणि सुशील पण येता पाठसून त्यात तू तोंड किती लपवत रे असतं किती इलस कधी मुंबईसून का इला सांग अरे व्हिडिओ करतो इलेला मारूक लागलोय बघा काय करतो हे बघा हे परब मामा ह्यांच्याकडे आता आरती इला चाय दिल्याने हसतोच कामात पण गेलो हा
पुढे गाडी सागर हात बघ. तो राहतो ना पण गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. आता कसं वाजलं? आवाज नाही तुझो मोरया. ड्रायव्हर फास्ट आहे. जरा सांगा काय. अरे नाजूक पेटून टाक बाहेर. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी लवकर या. गणपती गेले. गणपती आपल्या देवळात करतो. बॉक्स सोडू जा. बाग काय ना आतमध्ये.
सगळे नाक्या सगळे जाऊन ठेवले. मित्रांनो, ही मातीचे गणपती असल्यामुळे बघा ताबडतोब वितळाक सुरुवात झाली. आणि हे जो प्लॅस्टर पॅलेस असतो तर का वितालो नसतो. या ठिकाणी बघा पेढी पण तुटली आहे आणि आता भरपूर पाणी वगैरे भरता. मगाशी घ्यायचा होता ना, मग घ्यायचा होता, आता घेतो. आताच घेतलं. आमच्या तिथं एकाच घरात काय करता फोटो काढून व्हिडिओ करता, युट्यूबला फेमस करता. तर मित्रांनो, आता वाजले 6 आणि आत्ताच आम्ही गेलो घराकडे गणपती विसर्जन करून. आणि मामा अजून येतात, प्रसादी वाटतात त्यांच्या. म्हणजे या ठिकाणी कसा पूर्ण प्रत्येक घरात जाऊन जाऊन प्रसादी वाटतात. आणि त्याचबरोबर आत्ता आम्ही जाणार असं म्हणजे बाहेर जातो प्लॅन ठरलो हा मावशीकडे जाऊचा. खय त्या मावशीकडे आताच सांगितलं, विसरलंय. तर मावशीकडे जाऊचा असा. तर बघूया मामा काय म्हणतात ते, जाऊया की नको. हे बघा मामा आता जिल्ह्यात प्रसादी वाटून. कागद टाकली, कागद आणता. तर बघू गेलाव तर पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू करणार असाव. आणि जर नाही गेला तर मग आपण व्हिडिओ हे थांबूया. पण पुढचा पुढे. तर मित्रांनो, हे का हडगो असं म्हणतात. थांब रे. हे बघा हे कुर्ल्यासारखंच असा. एक डंग मोठं हा बघा. आणि एका हडगो म्हणतात, चांबरटो म्हणतात. चांबरटो आणि काय म्हणतात की
असे जगा वेगवेगळे नावं आहेत, प्रत्येकाकडे वेगवेगळ्या गाणे का म्हणत असतील तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि एकदम कसं व्हायची चव मस्त असता, म्हणजे याचा जसं आपण टोमॅटो सांबार वगैरे करतो म्हणजे सार, त्याप्रमाणे याचं सार करतात माशांसारखे आणि एक नंबर लागतं या. तर आता मी एका भाजून खातोय, होय ना रे? ऐ ऐ ऐ ऐ पळत खय बाबा थांब. सो मित्रांनो, आत्ता मी जाणार होता वाणी उड्याक मावशीकडे, पण ते जाऊचा कॅन्सल झाला कारण आता बारीक बारीक पावसाचा म्हणजे वातावरण दिसता. आणि आता चालला आऱ्या फाट्यावर, मग इथून परत घराक. आऱ्या फाट्यावर थोडासा बारीकसा काम आहे मामांचा, मग ते जरा जाऊन येतलं आता. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ विसर्जनाचा व्हिडिओ तर तुमका कसं वाटलो हे आमका कमेंट जर नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर का आमच्या मालवणी चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ आणि मजेदार व्हिडिओ येतच राहतील. चला तर आपण परत पुढच्या धमाकेदार व्हिडिओत भेटाया.